येतस की नाही येतस आता बोला. हा. म्हणणं काय तुमचा? म्हणणं काय मी महाराज झालं म्हणजे माका पैसे म्हणणं काय तर काय सांगणार त्याच्यावर ऐकू लावणार. आता बोला काय आता. साहेब माका पैसे द्यायचे तर शूटिंग करा मग मी शूटिंग करणार आणि माझा मारा नाही. बरोबर आहे बरोबर आहे. मग अरे बाबू काय करतो रे राव का म्हणून येऊ माका म्हणू नको बाबू बाबू सांगा बाबू. हा बाबूनी येऊ हा माडावर वाय चढा पोपयावर चढा कलमावर चढा फणसावर चढा माझी शूटिंग करणार पैसे कमावणार हे नाकाच्या टाकून साधं पान पण नाही विचारत नाही काय बर्थडे तुमका एवढा ह्या दिला हो किती पाना दिला मरणाचा माझ्या घरात नाही मग महिन्यात अकाउंटवर माझ्या 200-300 रुपये टाकले असं काय हा काय पेन्शन चालू करायला पाहिजे. आपल्या लोकांना सांगतात नानांचा वय वर्ष 62 झाला अजून मदत करतो कमेंट मध्ये नक्की सांगा नानांना पेन्शन चालू करायला पाहिजे की हा कमेंट मध्ये नक्की सांगा मग आहे का नाही. बाबला का सांगा गोया पेन्शन चालू करू सगळं 500 रुपये काय होईना पण चालू करायला पाहिजे. नको बाबा तुमचे लक्ष लागून बघा नको. तर मित्रांनो आता शेळी पाडूक चालला नारांबरोबर पाहुणे येलेत जरा 4 शेळी काढून देऊया त्यांना त्या निमित्तानं आमका पण नाही तर नाना काय पटकन ऐकणत नाही. आता पाहुणे येले म्हणून चला म्हटल्यावर पैसे कोण देत नाही काय मध्ये ना पैसे देऊन पैशाशिवाय काय चालतच नाही की फक्त माझ्या मागे लागू दे. माझा खायचो माड बघतात. बघते का सो नाना आता आलेत मित्रांनो. त्यांची रेकी चालू आहे. नानाने त्याची तयारी केलेली आहे. आता वयोमानानुसार ताकद कमी झाली म्हणून नाही तर मी 5 माड त्याला खाली उतरणार किंवा मशीनवाला एका माडावर असलेले. अरे मग किती स्पीड आता बघ. गजब भया गजब स्पीड आहे. आज खास बबलूसाठी माळावर चाललेत ते. कुठल्या बाजूला गेले रे हे काय माड बघ कसा आहे तो. काय पूर्ण हां वाकड्या माडावर मशीनच लागत नाही. मग का म्हणजे त्याच वरचं काय पारंपरिक पद्धत आहे की ना आता ह्यो माडी बघ हो बघ ह्यो एक तो एक त्याच्यावर मशीन लागणार नाही. लागणारच नाही कारण ती मशीन कशी मशीनचं त्यांना का साधारण सरळ माड होईल हीच प्रॅक्टिस मशीनची आहे. तर आता नाना चढले आहेत माडावर चढत आहेत म्हणजे आणि ते आता एवढं जास्त मी दाखवत नाही कारण की आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर आधी ते व्हिडिओ बघा त्यामुळे त्याच्यात तुम्हाला कळेल. कारण की ते एका फोफळीवरून बाजूला जर 10-1 फोफळी लाईन लावलेले असतील तर एका फोफळीवरून दुसऱ्या फोफळीवर असे पण चढतात. ते सगळं आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. किती पटापट चढतात बघा मसनीपेक्षा फास्ट एका फोफळीवर दुसऱ्या फोफळीवर. हे आम्ही पहिल्यांदाच बघतोय ते बघा. अरे भारीच. अरे बाप खय ते बघा. आयला ह्या काय आता भारीच रे. आणि आता नारळ पाडवायला सुरुवात झाली आहे. जरा बऱ्याच दिवसांनी शहाळं पाणी प्यायचं आहे. तसं हरताळकेला प्यायलेलो पण ते आधीच काढून ठेवलेले असं डायरेक्ट झाडावरून काढून प्यायलो नव्हतं. तर ती जरा मजा वेगळी असते. चेक करतात शेळी आहेत की नाही. आणि इकडे आपला बबलू पण व्हिडिओ शूट करतो आहे. मग नाना अजून 50च सांगतात आमका पण. आपल्यावर डबल घेईल काय. हां त्याच्यावर शेळी नव्हती. वाटत
मोडलं रे नाही मोदलं, खाली पडलो, खाली नाही गेलो असं वाटतं. खाली नाही गेलो. खाली एक पण नाही गेलो. तुम्ही पाणी भरता साक्षी का या? एवढ्याच उठणार आता ती सकाळ नाही झाली हा? कॉलेज नसल्यावर उठत नाही मग? कॉलेज असो ना कॉलेज जावतो असं तरी तर उठायचा नाही तर काढून कुठे काय झोपला अरे हा. गाडी चुकली का मग रोज तुम्हीच भरतास? बाबा मी तू काय करणार मलखांवर चढतात तसे चढत चालले. हम्म. उतरण्याची पद्धत बघा. आता आजारी असल्यामुळे ते हळूहळू येत आहेत, नाही तर सरसराईत खाली येतात ते. काय म्हणतोस? तापातनं बाहेर पडले ते, पहिला माळ चढतात तापातून आल्यावर. ही विनोदची विहीर आहे तुझ्या माडाच्या बागेतली. ह्याला पूर आल्यावर पाणी कुठपर्यंत येतं मग? पूर त्याचा आता पाऊस जास्त आला की रात्रभरात मग पाणी एवढं चढतं, याच्या लेवलला येतं. अच्छा, ह्याच्या लेवलला त्यांच्या घरात मागच्या दाराने त्यांच्या घरात पण जातं थोडं. काय बोलतो? मग ह्याला विहिरीला पाणी झरायचंच आहे ना खालून? हां, ह्याला जरा आता नाना शेळी पाडतात, बघूया कितीशी काढतात ती. त्यांना माहीत आम्ही किती खाते ती. सुरुवात झालेली आहे नानांची. काय आपल्याला पाणी पिण्याची व्यवस्था आपली. म्हणून मी आता घरात चाय बी काय पिऊन येईल नाही. कोणी? कोणाचे कोण नारळ काढत नाही ना तुमच्याकडे? नाही, चोर होत काय हो? ना पूर्वी होते, पूर्वी आम्ही उतरायचे. हो हो, पर्याय नव्हता. कबुली दिली त्यांनी. मग आजचा सकाळ कशी गेली तुझी? जेठालालच्या भाषेत जबरदस्त. म्हणून तुला सकाळीच उठवलं. इथे बरंच आहे रे फिरण्यासारखं, टाइमपास होतो जाम. पब्लिक जास्त आहे ना रे. आणि पब्लिक पण आहे, जास्त पण आहे आणि बोलकी आहे. मुंबईत राहतो कुठे हा? डोंबिवली राहतात. आज किती नारळ झाडाचे आहेत पुढे? लपडा का झाला? पैसे मिळणारे किती नारळ चढायचे आहेत तेवढे सांगा, बाकी रामायण महाभारत सांगू नका, नाही तर परत त्याच मुद्द्यावर येतात तुम्ही. 180 झाली ना. हा. कोण देतात ते बघते मी. हा. ते तुझी आधी ना मी 4 माळा चढले. हम्म. 724 रुपये झाले. आणि म्हटलं आता जमायचे नाही, बाकीच्यांचे माळ चढायचे होते ना. म्हटलं उद्या येतं. उद्या येते असं म्हणतो ना, तापत येलो. मग त्यांचे 5 माळ चढायचे झाले ते राहुले आता. ते चढण्याने मी एकदम पैसे घेऊन जाणार, पण आता लपडा काय झाला ह्या तुमच्या ह्याच्यामुळं माझे श्रम जास्त गेले. म्हणजे आता 5 पुरे होते असं वाटत नाही. एनर्जी संपली. ना चढणार मी. दिवसातून किती माळ चढता? अरे बाबा 10 ते 15 चढतो. 10 ते 15. हो हो. दिवसाची 1000 रुपये कमाई आहे त्यांची. 75. हिशोब पण तो होणार. 60 रुपयाने घेतले 15 सगळं 90. आणि बोललोय ना. आणि बाकी बारीक सारीक फक्त सकाळच्या इरडीत. इरड पण नाही, सकाळच्या 10 वाजेच्या आत त्यांचे 1000 रुपये जमा होतात. 6 ते 7 मांडणार मी 1 तासात चढ. मग एका तासात. आणि तरुण पोरांची एवढी कमाई नाही आणि तुझ्या नावाने बोंबा ठोकतात आहे. हा, भारी आहे, एक नंबर. वा. मलईवाला की मलईवालाच आहे काय. चल. आणि हा विनूचा वाटा आहे. अरे राहिली पद्धत. चिअर्स चिअर्स मग चिअर्स. येस.
एक नंबर. सर्दी झाली आहे पण तरी पण एकदम गोड आहे नारळ. आता ही मलाई कशी काढणार? मला आता चमच्यान काढायचं चमच्याने काढायची का? नाही तर ह्यानी काढू फक्त एका या पुढं डन. पाठी आहे घेऊ मस्त. धन्यवाद धन्यवाद नाना. नारळाचं एकदम ताजं ताजं पाणी पाजल्याबद्दल. फक्त धन्यवादच हा. बाकीचं आपल्या खात्यात लिहून ठेवा. गमत करते हा बा. नाही हो, गंमत करायलाच आपला जन्म झालाय. करूची सवय आहे मला. आयुष्यात राहिलं काय गंमत तेवढीच करायची बस. पाठी अरे मी शेळी घेतोय आता घेऊ आणि नानांनी फाटी बिटी सगळी घेतली ती एकदम. फाटी उचलायचे वेगळे लावता का चार्ज? एक फाटी नेऊन द्यायचे तर 10 रुपये. म्हणजे नारळ परत घराकडे पोचूचे वेगळे. हो हो. म्हणजे बघा हे बघ, हे पण नारळ चढता नारळावर. आम्ही बाबा सोडला सगळं. सोडलास? आता 10 वेळाचं काय नाही. रेट वाढले तुमचे? हा. आता ही पाठी माका घेऊन जाऊची आहे. तुझा एक नारळ पडलेला आहे. मग नाव खराब केलं तू नानाने आपल्याला हरवलं. मग अल्ट्रा प्रो आहेत ते, नुसते प्रो नाहीत. काय करतं रे? आंघोळ बाबूच्या गुरांना आंघोळ घालायचं काम चालू. आता नाना मलाही काढतात आणि आणि आबा पण गेलेलो सकाळी सकाळी. त्याचा वेगळा चार्ज नाही. आता कसं पाहुणे हे कॉम्प्लिमेंटरी आहे काय? आबा तुझे नारळ बिरळ किती आहेत? हो आमच्या पुढचे. आता तू डायलॉग भारी. काय म्हणतात? हत आमच्या पुरते अरे मागत नाही होय असं विचारतंय. होय ते देत आहे त्याचं काय प्रश्न नाही. मग तात विचारतंय. मन जिंकला. नानांनी काढले. आमच्याकडे नारळाची विक्री होण्या एवढे नारळ नाही, पण आम्ही आमच्याकडे गेलेलं आहे का आम्ही नारळ अन्नाला पण एकदम. मग येऊ होय आता सकाळी. मुंबईच्या अन्नाला पण बघा, मुंबईच्या अन्नाला पण पार्टी काढते काय. एकदम खतरनाक पद्धतीने काढला, डिझाईन मध्ये. खा तू खा दे. Cheers. येस.